आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। आज पुरा दिवाणी न्यायालयात झालेला काय विषय आहे? आंदोलनाचा विषय आहे। मागे ओबीसी विषयावर एक आंदोलन होतं, हायवेवर आंदोलन केलं। आज त्या विषयावर एक तारीख होती आणि दुसरी तारीख संविधान रॅली जी आम्ही काढली होती त्या रॅलीच्या संदर्भात आज तारीख होती। तिसरी माझी वैयक्तिक जी मालवणची केस झाली माझ्यावर, तर त्याची आज मला वाटतं पहिलीच तारीख होती। आज स्टँड झाली केस। या 3 तारखा होत्या, त्याच्यासाठी आलो होतो। काल वैभव नाईक यांनी पत्रकार परिषद घेतली, टोल नाका सुरू होतं की असं म्हणतात की नितीन गडकरी आले आणि सिंधुदुर्गाला बक्षीस देऊन। टोलचं बांधकाम अगोदरच झालंय। ते काय आता नितीन गडकरी साहेब आल्यामुळे टोलचं बांधकाम झालेलं नाही। जसं इकडे झालंय तसं राजापूरला पण झालंय, त्याच्या पुढे चिपळूणला पण झालंय। बांधकाम होऊन मला वाटतं आता जवळपास 1.5-2 वर्ष झाली, त्याच्यापेक्षा जास्त। 24 तारखेला निविदा निघली आहे, त्यावरून त्याच्यावर डोळा असेल त्यांचा। म्हणजे असं काय केलं तर कॉन्ट्रॅक्टर जवळ येतो लगेच। ही वैभव नाईकांची जुनी स्टाईल आहे। कॉन्ट्रॅक्टरला जवळ बोलवायचं, पहिलं आंदोलनाची धमकी द्यायची, 2 पत्रकार परिषद घ्यायच्या, म्हणजे कुठे कॉन्ट्रॅक्टर गडबडला की लगेच वैभव नाईक त्यांना फोन करतात किंवा त्यांची लोक। आणि मग पैसे काढल्यानंतर तुम्ही आश्चर्य वाटून देऊ नका, टोल पाहिजे हे वैभव नाईकच सांगतील उद्या कॉन्ट्रॅक्टरला भेटल्यानंतर। त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे। तर आज बारामतीची पोट निवडणूक चालू आहे, त्यावेळी रोहित पवारांनी असं म्हटलंय की 2029च्या निवडणुकीत पवार विरुद्ध पवार अशी निवडणूक होऊ नये लोकांचा आग्रह। मी त्यांचं स्टेटमेंट बघितलेलं नाही, म्हणून मी त्याच्यावर खात्रीलायक बोलू शकणार नाही। सध्याची स्थिती ते कुठल्या विषयाला धरून बोलले हे मला माहीत नसल्यामुळे मी काय त्याच्यावरती भाष्य करू शकत नाही।